हाय फ्रेंड्स, मी वृषाली द ग्रीन लीफ गार्डनमध्ये आपले स्वागत करत आहे. प्रत्येकाच्या घरात किचनमध्ये वापरला जाणारा एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे लसूण. लसूण हा प्रत्येकाच्या किचनमध्ये वापरला जातो. लसणामध्ये अनेक घटक उपलब्ध असतात. कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम, कॉपर, पोटॅशियम, झिंक, व्हिटॅमिन सी. अशा प्रकारे लसूण हा अँटीऑक्सिडंट, मिनरल्स आणि व्हिटॅमिनयुक्त आहे. लसणामध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीजसुद्धा आहेत आणि त्यामुळे या लसणाचा वापर आपण किचनमध्ये करतो. त्याचप्रमाणे या लसणाच्या साली ज्या आहेत त्या आपण फेकून देतो. पण फ्रेंड्स, या लसूण सोलल्यानंतर लसणाच्या ज्या साली शिल्लक राहतात किंवा वरचं कव्हर शिल्लक राहतं त्या फेकून न देता आपण त्याचा आता गार्डनमध्ये कसा उपयोग करू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा लसूण सोलल्यानंतर लसणाचे हे जे काही वरचे कव्हर किंवा त्याच्या ज्या साली आहेत त्या मी फेकून देत नाही, तर त्या मी अशा साठवून ठेवते. आणि या लसणाच्या सालीमध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर साधारणतः 2 दिवस हे झाकून ठेवायचं. 2 दिवस ते झाकून ठेवल्यामुळे 2 दिवसात या सर्व लसणाच्या सालीमध्ये असलेले जे काही महत्त्वाचे घटक आहेत की जे रोपांसाठी किंवा बागेसाठी आवश्यक असतात ते त्या पाण्यामध्ये उतरतात. हे मिश्रण आता आपण 2 दिवस असेच ठेवून देऊया. दोन दिवस हे मिश्रण सावलीमध्ये ठेवलेलं होतं. आता सर्व या सालीचे गुणधर्म त्या पाण्यामध्ये उतरलेले आहेत. आता आपण हे मिश्रण गाळून घेऊया. याचा आपल्याला बागेसाठी उपयोग करायचा आहे. आपल्याला स्प्रे करण्यासाठी हे पाणी वापरायचं आहे, त्यामुळे आपण हे गाळून घेत आहोत. हे सर्व जे लसणाचं पाणी आहे ते आपण आता डायल्यूट करणार आहोत. स्प्रे पंपमध्ये मी ते टाकत आहे. साधारणतः अर्धा लिटरमध्ये अर्धा लिटर हे लसणाच्या सालीचं पाणी आपण मिक्स करावं, म्हणजे डायल्यूट करावं. ते रोपांना स्प्रे करण्यासाठी वापरणार आहोत. साधारणतः 1 लिटर लसणाचं पाणी असेल तर 1 लिटर साधं पाणी त्याच्यात मिक्स करावं आणि नंतर ते वापरावं. हे गार्लिक वॉटर तुम्ही सर्व प्रकारच्या रोपांवर मारू शकता. त्यामुळे काय होतं, स्पायडर माइट्स, ॲफाइड्स, पावडरी माइल्ड्यू, फंगस हे त्याचप्रमाणे झाडांवर काही अळ्या, किडे काही असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. त्याचप्रमाणे रोपं हेल्दी होतात आणि रोपांना कीड लागत नाही. बागेमध्ये असलेले काही डास असतील तर ते सुद्धा या लसणाच्या सालीच्या पाण्याच्या वासाने कमी होतात. तसेच हे पाणी डायल्यूट करून तुम्ही रोपांना मातीमध्ये सुद्धा घालू शकता. मातीमध्ये घातल्यामुळे रोपांची मातीतून कॅल्शियम आणि NPK जे आपण रोपांना घालतो ते शोषून घेण्याची क्षमता वाढते आणि रोपं खूप छान प्रकारे हेल्दी होतात. लसणाच्या साली कधीही कचऱ्यामध्ये टाकू नका, तर त्याचा अशा प्रकारे तुम्ही उपयोग करा. ह्या उरलेल्या साली आहेत याच्यामध्ये आणखी परत पाणी घालून 2 दिवस ठेवलं तरी त्याच्यामध्ये काही थोडाफार अंश शिल्लक राहिलेला असतो, तो सुद्धा पुन्हा आपल्याला वापरता येतो. किंवा आपण हे जे राहिलेलं जे सालींचं खाली राहिलेलं साली आहेत त्या आपण किचन कंपोस्टमध्ये वापरू शकतो. किंवा असेच थोडे थोडे तुम्ही प्रत्येक कुंडीमध्ये मातीमध्ये मिक्स केले तरी त्या मातीमध्ये जे रोपांना हानिकारक असे कीटक किंवा काही जीवाणू असे तयार होतात हानिकारक असलेले, ते सर्व नाहीसे होतात. तर फ्रेंड्स, लसणाच्या सालीचे उपयोग तुम्हाला समजलेलेच आहेत आणि तुम्ही आता तुमच्या बागेसाठी त्याचा उपयोग करू शकता. मी तर लसणाच्या साली अशा बॉटलमध्ये साठवून ठेवते आणि पाहिजे तेव्हा त्याचा वापर करते. फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि द ग्रीन लीफ गार्डन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फ्रेंड्स.